कारण कुठल्याही देशामध्ये कुठल्याही भागामध्ये स्वातंत्र्य लढ्यातील प्रतीकं ही स्फूर्ती देत असतात नव्या पिढीसाठी. आज जर तुम्ही गोव्याच्या नवीन पिढीला जर अनेक स्वातंत्र्य लढ्याच्या प्रतीकांबद्दल विचारलं ना, खूप कमी लोकांना कळेल की काय आहे प्रतीकं. इनफॅक्ट खरं सांगायचं म्हणजे मडगावमध्ये लोहिया मैदान यांना खूप महत्त्वाची जबाबदारी. त्यावेळी म्हणजे लोहिया मैदान हे धगधगतं एक स्वातंत्र्य लढ्याचं चिन्ह होतं. आज त्या मैदानाची काय अवस्था झाली. मागची 4 वर्ष दुरुस्तीच्या नावाखाली जवळजवळ ते बंद आहे आणि ते दुरुस्ती वेगानं व्हायला पाहिजे ना. जगामध्ये आपण पाहतो छोट्या छोट्या गोष्टी किती वेगानं होतात. इथं पणजीमध्ये रस्ता खडला जातो 6 महिने बंद, तसे 4 ते 5 वर्ष ते लोहिया मैदान बंद पडलेलं आहे. हे चुकीचं आहे. आझाद आपण मैदान पणजीमध्ये आग्वादचा किल्ला, आग्वादचा किल्ला जिथं महत्त्वाच्या स्वातंत्र्य सैनिकांना कैदी केलं होतं ठेवलं होतं ते आता प्रतीक म्हणून नाहीच आहे. आणि आता हल्ली आम्ही ऐकतो एका खाजगीकरण त्याचं केलं जात आहे. हे सगळं चुकीचं आहे. आणि नवीन पिढीला स्फूर्ती देण्यासाठी आम्ही गोव्यामध्ये अशा तऱ्हेचा इतिहास जतन करून तो लोकांसमोर ठेवण्यासाठी अपयशी ठरलेलो आहोत. मागच्या अनेक वर्षात कितीतरी सरकारं 1961 टू आतापर्यंत आलेली आहेत. हा तर खरं म्हणजे जवळजवळ 60 वर्ष आपण स्वातंत्र्य लढ्याला पूर्ण केलेले आहे. अशा वेळी जर पुन्हा एकदा म्हणजे लाईट अँड साऊंड शोसारखा एखादा शो करता आला, सगळ्या शाळकरी मुलांना घेऊन काहीतरी आपल्याला करता आलं असतं, कॉलेज विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करता आलं असतं, असं काही सरकारनं केलेलं नाही आहे.